थोड्या दिवसापूर्वी मी एक वस्तू ऑनलाईन ऑर्डर केली होती. सकाळी SMS आला, आउट फॉर डिलिव्हरी. मी खुश. दुपारपर्यंत वाट पाहिली. दाराबाहेर उभा राहिलो. डिलिव्हरी बॉय येतोय का हे बघायला. लांबून एक दिसला. मी हळूच पुढे गेलो. तो बाईक घेऊन पुढच्या घरात गेला. त्यांना पार्सल दिलं. माझं नव्हतं ते. पुन्हा एक डिलिव्हरी बॉय दिसला. तो थांबलाच नाही. मग एक व्हॅन आली शिपिंग सर्व्हिसची. त्यांनी सांगितलं, तुझं पार्सल आमच्याकडे नाहीये. आता मी वैतागलो. एका मागोमाग 7 ते 8 डिलिव्हरी करणारे लोक मी पाहिले. प्रत्येक वेळी वाटलं हाच घेऊन आला असेल माझं पार्सल. पण नाही, असं झालं नाही. संध्याकाळ झाली. मी फेऱ्या मारतच होतो. शेवटी वैतागून मी घरी आलो आणि कळलं ते पार्सल तर सकाळीच 10 वाजता आलं होतं. मी उठायच्या अगोदरच आईने घेऊन ठेवलं होतं आणि मला सांगायला विसरली होती. मी दिवसभर एक्साइटमेंटमध्ये पार्सल कुठे आहे, पार्सल कुठे आहे असं करत रस्त्यावर चक्कर मारत होतो. ह्याच्यावरून आपल्याला कळतं की जी गोष्ट तुमच्या घरात आहे ती बाहेर शोधून तुम्हाला सापडणार नाही. तुमच्या घरातच आहे.